अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या घरी विराजमान गणरायाचं दर्शन घेण्यासाठी वेंगुर्ल्यात आलेल्या युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी तुळस येथील जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान श्रीदेव जैतिराचं दर्शन घेतलं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।